या पुढच्या बातमीकडे एक महत्त्वाची बातमी आहे। पोलिसांनी केतन अग्रवालच्या कारची सुद्धा तपासणी केलेली आहे। घटनेच्या दिवशी या लाल रंगाच्या इलेक्ट्रिक कारमधून केतन आणि सियानं लोहगडापर्यंत प्रवास केला होता। या कारच्या आधारे पोलिसांनी तपासामध्ये आणखी मदत त्यांना मिळणार आहे। केतन अग्रवाल यांनी नुकतीच ही इलेक्ट्रिक कार खरेदी केली होती। कार खरेदी केल्यानंतर त्यानं सिया सोबत केलेल्या प्रवासाचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल केलेला होता। तर आपण पाहतो हीच ती कार आहे आणि या कारचा आता तपास केला जाणार आहे। केतनने ही इलेक्ट्रिक कार घेतलेली होती आणि याच कारमध्ये तिचा वाढदिवस सुद्धा साजरा केलेला होता आणि याच कारमधून ते लोहगडावर गेलेले होते आणि त्यामुळे आता या कारच्या आधारे पोलीस त्याचा तपास करणार आहे आणि त्यामध्ये पोलिसांना अधिक मदत होणार असल्याची माहिती मिळते।